नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मसाला पाव कसा बनवायचा ते बघूयात। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। तर साहित्य काय घेतले? बारीक चिरलेला कांदा, साधारण 3 ते 4 कांदे घ्यायचे मध्यम आकाराचे, 2 टोमॅटो बारीक चिरून, ढोबळी मिरची बारीक चिरून, पावभाजी मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, मीठ चवीपुरतं आणि कोथिंबीर। याबरोबरच आपल्याला थोडंसं बटर लागेल आणि लादी पाव। तर सगळ्यात आधी अर्थातच मसाला बनवायला सुरुवात करूयात। त्यासाठी 2 ते 3 चमचे बटर घ्यायचं। बटरऐवजी तेल घेतलं तरी चालेल। यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हे कांदा व्यवस्थित असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं। तर मसाला पाव हे आपलं भारतातलं खूप असं प्रसिद्ध असं स्ट्रीट फूड आपण म्हणता येईल। वेगळं जरा चव खूप छान लागते आणि फार अशी तयारी नाही लागत, साधारण बऱ्यापैकी पटकन बनू शकते। तर इथे मध्यम आचेवर सारा 3 ते 4 मिनिट कांदा मी परतून घेतला आणि कांदा बऱ्यापैकी मऊ व्हायला सुरुवात झाली। आता यावेळी आपण यामध्ये ही बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालूया। कांद्याबरोबरच आपण परतून घेऊया जेणेकरून ही मिरची पण शिजून होईल। आता एक 5 ते 6 मिनिट आपल्याला हे मस्तपैकी परतून घ्यायचं। कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलाय आणि ढोबळी मिरची ही व्यवस्थित अशी मऊसूत शिजली गेली आहे। आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया। मिक्स करून एक 4 ते 5 मिनिट हे टोमॅटो या भाज्यांमध्ये व्यवस्थित मॅश होईपर्यंत शिजवून घेऊया। तर टोमॅटो पण इथे व्यवस्थित असं मॅश झालेलं आहे। तर साधारण 3 ते 4 मिनिट मी हे शिजवून घेतलंय टोमॅटो आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं मॅश झालंय टोमॅटो या भाज्यांमध्ये। आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची। साहित्य सांगताना आलं लसूण पेस्ट सांगायची विसरले होते, तर त्यामध्ये आता तुम्ही आलं लसूण पेस्ट पण ॲड करा। त्याचबरोबर पावभाजी मसाला, लाल तिखट आणि मीठ मिक्स करून घेऊया। फ्लेवर खूप जबरदस्त येतं। ऑलरेडी हा मसाला व्यवस्थित असा मॅश झालेला आहे, पण तरी थोडंसं यामध्ये आपण पाणी घालूया आणि मॅशरने पुन्हा एकदा थोडंसं एकजीव करून घेऊया। फ्लेवर खूपच छान येतं, रंग टेक्स्चर अफलातून आलंय या मसाला पावचं। मसाला खूप छान दिसतो। तर आता हा आपला बेसिक मसाला तर तयार आहे। आता मसाला पाव कसा बनवायचा ते बघूया। तर हा जो मसाला आहे बनवलेला, हा तव्याच्या आपण एका बाजूला काढून घेऊया या पद्धतीने। कोथिंबीर राहिली, कोथिंबीर घालतो, मिक्स करून घेऊया। तर हा मसाला असा एका बाजूला घ्यायचा तव्याच्या। परफेक्ट। आता हा लादी पावचा जो पाव आहे, असे 2 पाव घ्यायचे, मध्यभागी असे कट करून घ्यायचे, ओपन करायचे कट करून या पद्धतीने। या पद्धतीने असे उघडून घ्यायचे, ओपन करून घ्यायचे। आता तव्यामध्ये थोडंसं बटर घालून हे पाव दोन्ही बाजूने हलकेसे आपण गरम करून घेऊया। एक बाजूने भाजून झाला की मस्त दिसतं। आणखी थोडं बटर घालायचं आणि दुसऱ्या बाजूने पण आपण हे व्यवस्थित हलकंसं भाजून घेऊया।
चला, तर हे दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून झालं की हा पावभाजीचा मसाला घ्यायचा आणि बेसिकली आपल्याला याचं सँडविच करून घ्यायचं. हा मसाला मध्ये असा स्टफ करायचा. तुम्हाला कितपत जास्त हवा, कितपत कमी हवा, त्या पद्धतीने तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तोंडाला पाणी सुटलं, खूप छान दिसतंय, रंग, टेक्स्चर. आता हे पाव फोल्ड करूया. या पाववरही थोडासा मसाला आपण लावायचा. थोडासा भाजून घेऊया. जबरदस्त आणि इथे मसाला पाव बनवून तयार आहे. आता आपण ह्याची सर्विंग करूया. मस्त असा क्रिस्पी होतो. छान क्रिस्प आलाय. स्टफिंगही जबरदस्त आलंय. तोंडाला पाणी सुटलं. मसाला पाव बनवून तयार आहे. फोटो पण काढून झालेले आहेत. खाऊन बघते. खूप छान दिसतंय. सोबत थोडासा कांदा, कोथिंबीर आणि लिंबाची फोड द्यायची. मस्त झाला. परफेक्ट तिखट आहे. थोडीशी टोमॅटोमुळे छान अशी टँगी किंवा आंबटसर चव येते. जबरदस्त. आणि हा ब्रेड आहे तोही व्यवस्थित असा क्रिस्पी झाला. विकेंडसाठी किंवा कधी काही झटपट असं स्नॅक हवं असेल किंवा पोटभरीचा पदार्थ हवा असेल तर हा मसाला पाव झटपट बनवून तयार होतो. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात असाच एका छानशा चटपटीत रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.